गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज आपण मॉलिक्युलरिटी ऑफ अ रिॲक्शन हा जो नेक्स्ट फॅक्टर आहे विच अफेक्ट्स द रेट ऑफ अ रिॲक्शन. सो वी आर गोइंग टू लुक ॲट मॉलिक्युलरिटी ऑफ अ रिॲक्शन. Now what is molecularity of a reaction? Actually molecularity of a reaction helps us to understand the mechanism of a reaction. म्हणजे एक रिॲक्शन कशा पद्धतीने होते त्याचं ते मेकॅनिझम समजण्यासाठी मॉलिक्युलरिटी ऑफ अ रिॲक्शन कळणं आवश्यक आहे आणि मॉलिक्युलरिटी ऑफ अ रिॲक्शनच्या मदतीने आपल्याला रिॲक्शनची मेकॅनिझम कळते. सो याची फॉर्मल डेफिनेशन काय आहे? फॉर्मल डेफिनेशन अशी आहे, द नंबर ऑफ रिॲक्टिंग स्पीशीज दॅट इज ॲटम्स, मॉलिक्युल्स ऑर आयन्स, म्हणजे काही स्पीशी असेल रिॲक्टिंग स्पीशी, टेकिंग पार्ट इन द एलिमेंटरी रिॲक्शन विच मस्ट कोलॉइड continuously and simultaneously in order to bring about a chemical change is called as a molecularity of the reaction. याचा अर्थ काय की एका रिॲक्शन मध्ये मॉलिक्युल्स असतील, ॲटम्स असतील किंवा आयन्स असतील, जे काही स्पीशीज आहेत या स्पीशीजनी कंटिन्युअसली आणि सायमल्टेनियसली ते कोलॉइड होत असतील, ते रिॲक्ट होत असतील टू ब्रिंग अबाउट अ चेंज, देन दोज मॉलिक्युल्स और दोज स्पीशीज और either they can be molecules or ions or atoms, then that is called as the molecularity of a reaction. ठीक है. Now reaction can be unimolecular. ठीक है. युनिमॉलिक्युलर म्हणजे एकच मॉलिक्यूल. तर इथे एक्झाम्पल दिलेलं आहे डिकम्पोजिशन ऑफ अमोनियम नायट्राइट. सो यू कॅन लुक ॲट दॅट रिॲक्शन. इट कॅन ऑल्सो बी बायमॉलिक्युलर, जिथे इथे डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन आयोडाइड दिलेलं आहे when it breaks into hydrogen and iodine. And then you also have examples like trimolecular reaction. Under trimolecular reaction खालची जी रिॲक्शन दिलेली आहे which is KClO3 plus 6FeSO4 plus 3H2SO4 gives KCl plus 3Fe2SO4 by 3 plus 3H2O. ठीक आहे. ही एक रिॲक्शन आहे जिथे ट्रायमॉलिक्युलर किंवा याला टर्मॉलिक्युलर पण म्हणतात. इट इज ऑल्सो कॉल्ड एज टर्मॉलिक्युलर रिॲक्शन. आता जे ट्रायमॉलिक्युलर रिॲक्शन्स असतात, म्हणजे एक तर युनिमॉलिक्युलर म्हणजे ज्याच्यात एक मॉलिक्युल आहे, जे बायमॉलिक्युलर ज्याच्यात दोन मॉलिक्युल्स आहेत, आणि ट्रायमॉलिक्युलर किंवा टर्मॉलिक्युलर ज्याच्यामध्ये तीन मॉलिक्युल्स आहेत. सो जनरली हे ट्रायमॉलिक्युलर रिॲक्शन्स अत्यंत रेअर असतात. ठीक आहे. फार रेअरली होतात. दीज रिॲक्शन्स डू नॉट ऑकर very very commonly. They are very rare reactions and they are generally complex reactions. And when we say that they are complex reactions, that means in such reactions you will have certain steps. ठीक आहे. Now these steps as we all know are called as mechanisms. आणि हे स्टेप्स जेव्हा फॉर्म होत असतात तेव्हा याच्यामध्ये इंटरमिजियरी क्रिएट होत असते. ठीक आहे. सो आपण एक काम करू शकतो, याला समजण्यासाठी आपण डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन परऑक्साईड विथ आयोडीन ॲज अ कॅटलिस्टची रिॲक्शन बघा. या रिॲक्शनमध्ये दोन स्टेप्स आहेत, एक स्लो स्टेप आहे, एक फास्ट स्टेप आहे. तर ही जी स्लो स्टेप आहे त्याच्यामध्ये इंटरमिजियरी तयार होते, आयोडीन आणि आयओ नेगेटिव्ह ही इंटरमिजियरी तयार होत आहे. दिस इज अन इंटरमिजियरी. सो आयओ इज अन इंटरमिजियरी. And always remember the process of formation of any intermediary is very slow, and that is why that particular step is a slow step. आणि molecularity of a reaction हे मेकॅनिझम समजण्यासाठी आपल्याला मदत करते. त्याच्यामुळे बघा इथे डिकम्पोजिशन ऑफ हायड्रोजन परऑक्साईड जेव्हा आपण बघतोय त्यावेळेस इथे जो इंटरमिजियरी तयार होते ती एक स्टेप आहे, त्याच्यानंतरची फायनल स्टेप तयार होते. ओके. सो ही जी इंटरमिजियरी स्टेप आहे ही स्लो आहे, आणि दुसरी स्टेप जी आहे ज्यात आपल्याला फायनल प्रोडक्ट मिळते दॅट इज अ फास्ट स्टेप. ठीक आहे. आणि म्हणून आता मॉलिक्युलरिटी ऑफ अ रिॲक्शन समजण्यासाठी किंवा याला समराईज करण्यासाठी हे तीन स्टेप्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्या म्हणजे ऑर्डर ऑफ अ रिॲक्शन इज अन एक्सपेरिमेंटल क्वांटिटी. इट कॅन बी झिरो ऑर अ फ्रॅक्शन, बट मॉलिक्युलरिटी कॅन नॉट बी झिरो ऑर अन इंटिजर. लक्षात घ्या. ऑर्डर ऑफ अ रिॲक्शन झिरो किंवा फ्रॅक्शन असू शकते, पण मॉलिक्युलरिटी कधी पण झिरो किंवा फ्रॅक्शन नाही. आपण स्टॉइचियोमेट्रिक बॅलन्सिंग जेव्हा करायचो तेव्हा कधी कधी आपल्याला बॅलन्सिंग ऑफ इक्वेशन करताना आपल्याला फ्रॅक्शन लावावं लागायचं.
पण फ्रॅक्शन लावल्यानंतर आपण त्याला एका होल नंबरनी मल्टिप्लाय करून त्याला होल नंबरमध्ये आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचो. का? कारण मॉलिक्यूल कॅन नॉट बी अ फ्रॅक्शन, इट हॅज टू बी अ होल नंबर. ठीक आहे. त्यानंतर ऑर्डर इज ॲप्लिकेबल टू एलिमेंटरी ॲज वेल ॲज कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स. मॉलिक्युलरिटी इज ओनली ॲप्लिकेबल टू एलिमेंटरी रिॲक्शन्स. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, ऑर्डर ऑफ अ रिॲक्शन हे एलिमेंटरी रिॲक्शनला पण ॲप्लिकेबल आहे आणि कॉम्प्लेक्स रिॲक्शन्सला पण ॲप्लिकेबल आहे. पण मॉलिक्युलरिटी फक्त एलिमेंटरी रिॲक्शन्सला ॲप्लिकेबल आहे. का बरं? कारण ह्या ज्या एलिमेंटरी रिॲक्शन्स म्हणजे प्रत्येक स्टेप कॅन ऑल्सो बी कॉल्ड एज अन एलिमेंटरी रिॲक्शन. ठीक आहे. जी एक स्टेप आहे ती त्याच्यामध्ये इंटरमिजियरी प्रॉडक्ट तयार होत आहेत. मग हे इंटरमिजियरी प्रॉडक्ट परत रिॲक्ट होऊन फायनल प्रॉडक्ट तयार करतात. त्यामुळे लक्षात घ्या की मॉलिक्युलरिटी ही फक्त एलिमेंटरी रिॲक्शनलाच ॲप्लिकेबल आहे. ठीक आहे. ती स्टेप्स म्हणजे वन स्टेप ॲट ए टाइम फक्त आपल्याला मॉलिक्युलरिटी बघायची आहे. जेव्हा की ऑर्डर हे एंटायर रिॲक्शनसाठी आहे, मग ती एलिमेंटरी असो किंवा कॉम्प्लेक्स असो. जो थर्ड ऑब्झर्वेशन आहे ते तुम्हाला याच्या बाबतीत जास्त चांगल्या प्रकारे समजेल. त्यात आपण काय म्हटलंय की फॉर कॉम्प्लेक्स रिॲक्शन्स ऑर्डर इज गिवन बाय द स्लोएस्ट स्टेप अँड द मॉलिक्युलरिटी ऑफ द स्लोएस्ट स्टेप इज द सेम ॲज द ओव्हरऑल रिॲक्शन. त्यामुळे लक्षात घ्या इथे की कॉम्प्लेक्स रिॲक्शन असेल जे 1 किंवा 2 किंवा 3 स्टेप्समध्ये आहे, त्याचा जो ऑर्डर आहे दॅट ऑर्डर इज गिवन बाय द स्लोएस्ट स्टेप. म्हणजे जी स्लोएस्ट स्टेप असेल त्या स्लोएस्ट स्टेपचे एक्सपोनेंट्सना समजा तुम्ही ॲड केलं आणि ॲड करून जे ॲन्सर येईल ते ॲन्सर तुमच्या ओव्हरऑल रिॲक्शनचं ऑर्डर दर्शवेल. ठीक आहे. आणि तुमची ह्याच स्लोएस्ट स्टेपची जी मॉलिक्युल्स आहेत म्हणजे या स्लोएस्ट स्टेपला कंडक्ट करणारे जे मॉलिक्युल्स आहेत, दोज मॉलिक्युल्स विल बी सेम ॲज द मॉलिक्युल्स फॉर द एंटायर रिॲक्शन. So this is about molecularity. ठीक है. बाकी we will look at integrated rate equation in the next class.